हां कुठला डक बंद आहे बा डक सगळे पाणी साचलं तिथं काय माहीत तुला नाही माहीत कुठलाच चालत नाही नाही ना पावसामुळे सगळे बंद झाले काय हो का कोणी सांगितलं तुला काय बोलले काय माहीत काय माहीत 8 दिवसांनी चालू होणार आहे बापरे मग आता काय करायचं हां दीदी कुठे गेली दीदी कुठे गेली दीदी या झोक्यावर बसणार हो हो दीदी तुला पण दीदी कुठे गेली आता हो दीदी कुठे गेली आता कुठल्या स्कूलला तू सांग ना तू सांग ना नाही तू सांग ना कथ्थकला गेली ना कशी करते दीदी कशी हो का आणि तू हां मज्जा आहे भाऊची